हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज मम्मी पुदिन्याची चटणी करणार आहे, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 5 ते 6 मिरच्या, अर्धा लिंबू, 1 चमचा मीठ, 2 चमचे भाजलेलं जिरं। तुम्हाला या सर्व साहित्याचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात सर्वात आधी 1 वाटी पुदिन्याची पाने घालूया। मग त्यात 1 वाटी कोथिंबीर घालूया। आलं, लसूण, कढीपत्ता, मिरचीचे तुकडे, 2 चमचे जिरं, 1 चमचा मीठ, अर्धा लिंबाचा रस घातल्यामुळे चटणीचा रंग मस्त हिरवागार राहतो आणि चवही छान लागते। आवश्यकतेनुसार पाणी घालून चटणी वाटून घेऊया। ही बघा, आपली पुदिन्याची चटणी तयार आहे। ही चटणी फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवल्यास 8 ते 10 दिवस टिकते। ही चटणी तुम्ही कोणत्याही चाट, सँडविच, चपाती किंवा कोणत्याही रेसिपीत वापरू शकता। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।